Hacı göre de geç bana yeter. Hadi şükran da alhamdulillah. आपला झालेल्या मला चिजिरेन रस्तम दुकाना चिंचू जार बरं होतं रोजचे 10 रांदा तो जार बरं आहे ठीक नाही जार राहतो होय जार देवर दुकान दिक्कत नहीं शुमारा हाजी ये शार्रे तरबियत नहीं पर ज़ारिया चौका चो आकार मध्ये ये शार्रे तरबियत नहीं चो कनो बाबा ये रोजचे 7 रांदा कोण जार लोट तव म्हणजे आगे होते बरं तव ठीक होतं का पदर शुरू वापसी बेवाने पदर संभरे बरं वापसी बरे बेवाने बरं बाबा ನಾವು ಚೋಕ್ ಹೆಚ್ಚಾಗಿ ನಗ್ತದೆ ಆಚೆ ಬೆಲುವಟ मध्ये ಅವನೇ आवडे हुशार हुशार नको ಅವನ ಚೋಕ ಶಾಟ್ tarbiya ಕನೆ ಝಾರ್ ಗೆರೆ ಪ ಝಾರ್ ಗೆರೆ ಮನ್ ಚೋಕ ಆಚೆ ಲೋಟ ಬೇದೆ ಅಂಚೋ ಆಯಿಷ್ ಕನಗವ हुशार सलाम अलैकुम वालेकुम सलाम गाड्या बरोबर वजन मला जरा साबुन दे मध्ये रास्ते भी मशीन नहीं है मशीन नहीं है तो देखिए हमरा जात सुइयों बताएगा Bittiye çok güzel enerji zalwati mana giyeşi zarnik tere enerji za biziro bidiyo ताकि ये मरता है चढ़ मर्द मंदी में तारीफ दे के माती चौक हेच्चा गाडते नक्तगा bas be आता annige chokka gende जी बगो संवाला तो एच ma ba şay safka çıkayga शास्ता देगा o baş to de ande yepşuma audience zero o ye bizire sadava goza बहुत कच्ची जो वजह और नहीं ऐसा That's the mukabur bijli. बैठो बच्चा जी को जल्दी अच्छा पर वो तो सर ब्रोक मान लिखो ब्रोक ये सीधा रोटी हमें वैसे तो जा और डायमंड कॉट करो सर मास्टर करो मास्टर